हॅलो डिअर स्टुडंट, वेलकम टू द एसओसी क्लासेस टेक 9th and 10th. आज आपण बघणार आहे ग्रॅव्हिटेशनचा पार्ट 6 आणि याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे फ्री फॉल अँड एस्केप वेलोसिटी काय असते. हा लास्ट पार्ट आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण बघणार आहे फ्री फॉल आणि एस्केप वेलोसिटी म्हणजे काय. जर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील, पीडीएफ पाहिजे असतील तर आताच या आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा. याची लिंक सुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला दिलेली आहे. पण त्या अगोदर एक सर्वात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे नून अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फ्री लाईव्ह क्लासेस. क्लास 9 to 12 पर्यंत फ्री लाईव्ह क्लासेस आहेत. याच्यामध्ये MSCIT, JEE, नीट सगळे कोर्सेस तुम्हाला ऍब्सोल्युटली फ्री आहेत. तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेस मिळणार आहेत, फ्री नोट्स मिळणार आहेत, MCQ अँड प्रिपरेटरी सेशन मिळणार आहेत. MSCIT, नीट, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम फॉर द ग्रेड 12 स्टुडंट साठी सर्व गोष्टी इथं फ्री आहेत. अनलिमिटेड डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा सर्व फ्री आहे. काय करायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये नून ऍपची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन ऍप डाउनलोड करायचं आहे. नंतर मोबाईल नंबर टाका, OTP मिळेल. ते टाकल्यानंतर तुम्हाला ऍप ओपन होईल आणि त्यानंतर तुम्ही आमच्या फ्री लाईव्ह क्लासेसचा फायदा घेऊ शकता. तुम्हाला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही. चला सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर बघा मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे फ्री फॉल म्हणजे काय. तर बघा, फ्री फॉलला सोप्या भाषेमध्ये आपण डिफाइन करू शकतो. फ्री फॉल इज एनी मोशन ऑफ अ बॉडी वेअर द ग्रॅव्हिटी इज द ओनली फोर्स ऍक्टिंग ऑन इट. म्हणजे ज्या वेळेस एखाद्या बॉडीमध्ये जर मोशन असेल आणि त्याच्यावर फक्त एकच फोर्स ऍक्ट होत असेल अँड दॅट इज नथिंग बट द ग्रॅव्हिटी. म्हणजे ग्रॅव्हिटीमुळे जे काही मोशन असेल त्याला आपण फ्री फॉल म्हणतो. ठीक आहे, ग्रॅव्हिटीमुळे जे काही मोशन असेल त्याला आपण फ्री फॉल म्हणतो. म्हणजे दुसरा कुठलाच फोर्स त्याच्यावर ऍक्ट होत नाही, फक्त एकच होतोय, ग्रॅव्हिटी. म्हणजे याला आपण असं म्हणू शकतो, फ्री फॉल इज एनी मोशन ऑफ अ बॉडी वेअर द ग्रॅव्हिटी इज ओनली फोर्स ऍक्टिंग अपॉन इट. ते एकदम सोपं आहे मित्रांनो, याच्यामध्ये काही तेवढं अवघड नाहीये, फक्त एवढंच तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. चला आता इथं बघा, दोन चित्र मग तुम्हाला इझिली समजून जाईल. बघा आता आता बघा मित्रांनो, इथं तुम्हाला फ्री फॉल दिसतोय का या चित्रामध्ये? एक मध्ये फ्री फॉल आहे की दोन मध्ये फ्री फॉल आहे? बघा, समजून घ्या की इथं बघा एक व्यक्ती वरून खाली पडत आहे. ठीक आहे, आता खाली पडत आहे याचा अर्थ एक ग्रॅव्हिटी आहे त्याला खाली खेचत आहे. ग्रॅव्हिटी त्याला काय करत आहे? खाली खेचत आहे ना. म्हणजे ग्रॅव्हिटी अशा प्रकारे ऍक्ट होत आहे त्याच्यावर. ठीक आहे, आणि जो खाली पडत असताना जे काही आपल्या ऍटमॉस्फिअर मध्ये जे काही एअर आहे ते एक रेजिस्टन्स क्रिएट करेल ना. म्हणजे इथं एक काही एअर असेल, हे एक रेजिस्टन्स क्रिएट करेल. म्हणजे ह्या व्यक्तीवर दोन प्रकारचे फोर्स आहेत. एक आहे ग्रॅव्हिटी फोर्स, ठीक आहे, आणि दुसरा आहे एअर रेजिस्टन्स. त्याच्यामुळे याला आपण फ्री फॉल म्हणू शकतो का? त्याला आपण फ्री फॉल म्हणू शकत नाही. आपल्या ऍटमॉस्फिअर मध्ये फ्री फॉल शक्य नाही. मग फ्री फॉल शक्य कुठे आहे? तर फ्री फॉल फक्त व्हॅक्यूम मध्ये फ्री फॉल फक्त पॉसिबल आहे. ठीक आहे, कारण जिथं कुठलाच फोर्स नसतो, फक्त ग्रॅव्हिटी असते. चला आपण आता इथं उदाहरण बघूया व्हॅक्यूमचं. ज्यावेळेस आपण व्हॅक्यूम मध्ये ज्यावेळेस जम्प करतो, ठीक आहे, त्यावेळेस त्याच्यावर फक्त एकच फोर्स ऍक्ट होतो, तो म्हणजे ग्रॅव्हिटीचा. दुसरा कोणताही फोर्स त्याच्यावर ऍक्ट होत नाही. मग अशा वेळेस आपण म्हणू शकतो की हा व्यक्ती कसा आहे? फ्री फॉल मध्ये आहे. काय आहे? फ्री फॉल मध्ये आहे. ठीक आहे, समजले? इथं काय आहे तर एअर रेजिस्टन्स आहे आणि ग्रॅव्हिटी आहे. म्हणजे फक्त ग्रॅव्हिटी आहे का? नाही, एअर रेजिस्टन्स सुद्धा आहे, म्हणजे आपण फ्री फॉल म्हणता येणार नाही. ठीक आहे, फक्त ग्रॅव्हिटी ज्यावेळेस ऍक्ट होतो त्यावेळेस त्याला आपण फ्री फॉल म्हणू शकतो. आता बघा, एक सर्वात महत्वाचं काय इथं आता बघा, तुम्हाला माहित आहे की कोणतेही दोन ऑब्जेक्ट एकमेकांना अट्रॅक्ट करतात. ठीक आहे, तुम्हाला माहित आहे की कोणतेही दोन ऑब्जेक्ट एकमेकांना अट्रॅक्ट करतात ड्यू टू द ग्रॅव्हिटी, ग्रॅव्हिटीमुळे. ठीक आहे, आता बघा काय केलेलं आहे, आपण एक स्टोन आपल्या हातामध्ये घेतलेला आहे. ठीक आहे, आता स्टोन काय झालेलं आहे, स्टोनवर एक फोर्स ऍक्ट होत आहे. आपण हातामध्ये पकडलेला आहे म्हणजे त्याच्यावर एक फोर्स ऍक्ट होत आहे. कोणता फोर्स? ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटी त्या स्टोनला काय करत आहे? खाली खेचत आहे. बरोबर आहे. ठीक आहे, पण त्याच वेळेस आपला जो हात आहे ना, म्हणजे आपल्या हातामध्ये आपण त्याला पकडलेला आहे, त्याच वेळेस आपला हात काय करत आहे? एक बॅलन्स फोर्स क्रिएट करत आहे, म्हणजे अपोजिट टू द ग्रॅव्हिटी. त्याच्यामुळे तो स्टोन काय आहे? एका स्पेसिफिक पोझिशनवर रेस्ट झालेला आहे. ठीक आहे, आणि जसा की आपण हात काढून घेतला, ठीक आहे, आपण ज्यावेळेस आपला हात आपण काढून घेतो, रिलीज करतो, त्यावेळेस काय होईल? त्याच्यावर फक्त एकच फोर्स ऍक्ट होतो, तो म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आणि नंतर तो खाली पडायला सुरुवात करतो. नंतर काय करतो? ते गाडी खाली पडायला सुरुवात करतो बिकॉज ऑफ द इन्फ्लुएन्स ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ठीक आहे, समजले? म्हणजे व्हेनेवर अन ऑब्जेक्ट मूव्ह अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द
फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी अलोन इट इज सेड टू बी अ फ्री फॉलिंग. म्हणजे फक्त एकच फोर्स त्याच्यावर ऍक्ट होतो, तो म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अशा वेळेस त्याला आपण फ्री फॉल असं म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण? फ्री फॉल म्हणतो. आता बघा, आता ज्यावेळेस आपण स्टोन रिलीज करतो एखाद्या हाईट वरनं, त्यावेळेस काय होते? त्यावेळेस तो फ्री फॉल मध्ये असतो, ठीक आहे. पण काय ती इनिशियल वेलोसिटी त्याची झिरो असते. इनिशियल वेलोसिटी काय असते त्याची? झिरो असते. आणि जसा जसा तो खाली येत जाईल, ठीक आहे, तशी तशी त्याची जी वेलोसिटी आहे ती इन्क्रीज होत जाते. म्हणजे इनिशियल वेलोसिटी झिरो असते, पण जसा तो खाली येत जाईल, ठीक आहे, तसा तसा त्याची जी वेलोसिटी असते ना ती इन्क्रीज होत जाते, ठीक आहे. म्हणून त्याला आपण ऍक्सिलरेटेड मोशन असं म्हणू शकतो, ठीक आहे. आता हे कशामुळे होते? ड्यू टू द ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे स्मॉल जी मुळे या गोष्टी घडत असतात, ठीक आहे. पण आता जर आपण बघितलं, आपल्या ऍटमॉस्फिअर मध्ये काय असतात? एअर आहे. आणि एअर असल्यामुळे तिथं काय होतं? फ्रिक्शनल फोर्स क्रिएट होतो, ठीक आहे. आणि तो काय करतो? त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सला अपोज करतो काही प्रमाणामध्ये, ठीक आहे. म्हणून जे फ्री फॉल असतं ते फ्री फॉल आपल्या ऍटमॉस्फिअर मध्ये पॉसिबल आहे का? तर नाही, आपल्या ऍटमॉस्फिअर मध्ये फ्री फॉल पॉसिबल नाही. फक्त व्हॅक्यूम मध्ये फ्री फॉल पॉसिबल आहे, ठीक आहे. फक्त काय आहे? व्हॅक्यूम मध्ये फ्री फॉल पॉसिबल आहे. आता बघा, ज्यावेळेस ऑब्जेक्ट वरून खाली येतो, ठीक आहे, त्यावेळेस इनिशियल वेलोसिटी झिरो असते. इनिशियल वेलोसिटी काय असते? झिरो असते. आणि जे काय ऍक्सिलरेशन असते हे असते ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीच्या बरोबर, ठीक आहे. एवढं तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस ऑब्जेक्ट वरतून खाली येतो, ज्यावेळेस ऑब्जेक्ट वरतून खाली येतो, त्यावेळेस काय होते? त्याची जी काही वेलोसिटी असते ती इन्क्रीज होते. वेलोसिटी काय होते? इन्क्रीज होते. त्याच्यामुळे आपण इथं जी काही ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी पकडणार आहे त्याला आपल्याला पॉझिटिव्ह पकडावं लागेल, ठीक आहे. कारण आपण काय करत आहे? जो ऑब्जेक्ट येत आहे ते काय करत आहे? त्याच डायरेक्शन मध्ये येत आहे. म्हणजे ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीच्या डायरेक्शन मध्ये येत आहे. म्हणजे वेलोसिटी ती इन्क्रीज होत आहे. वेलोसिटी इन्क्रीज होत आहे याचा अर्थ ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, म्हणजे इथं आपल्याला पॉझिटिव्ह पकडावे लागेल, ठीक आहे. आणि ज्यावेळेस ऑब्जेक्टला आपण वरती फेकतो त्यावेळेस काय होते? ऑब्जेक्टला आपण ज्यावेळेस वरती फेकतो त्याची जी काही वेलोसिटी असते ती काय होते? डिक्रीज होते. वेलोसिटी काय होते? कंटिन्युअसली डिक्रीज होते. आणि ऍट अ सर्टन पॉइंट इट बिकम झिरो. एक विशिष्ट पॉइंटला ती झिरो बनते आणि त्यानंतर तो ऑब्जेक्ट पुन्हा खाली यायला सुरुवात करतो. म्हणजे ज्यावेळेस आपण ऑब्जेक्ट वरती फेकतो त्यावेळेस त्याची वेलोसिटी झिरो होते, ठीक आहे. त्याची वेलोसिटी झिरो होते म्हणजे कमी कमी होत जाते. त्यावेळेस आपला ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हे आपल्याला नेगेटिव्ह पकडावं लागतं. त्याला काय पकडावं लागतं? नेगेटिव्ह पकडावं लागतं, ठीक आहे. या गोष्टी तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहेत. बघा, आता जे काही मून आहे, जे काही आर्टिफिशियल सॅटेलाइट आहेत, ते काय करत आहे? अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फोर्स दे आर रिव्हॉल्विंग अराउंड द अर्थ. म्हणजे जे काही मून आहे, आर्टिफिशियल सॅटेलाइट आहे, ते काय करत आहे? ग्रॅव्हिटेशनल फील्ड मध्ये आहे, ते अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल फील्ड मध्ये आहे, ठीक आहे. म्हणून त्याला आपण फ्री फॉल म्हणू शकतो का? तर हो, त्याला आपण फ्री फॉल म्हणू शकतो. म्हणजे आर्टिफिशियल सॅटेलाइट झालं, मून झालं, हे फ्री फॉल मध्ये आहे, ठीक आहे. एवढ्या गोष्टी तुम्हाला इथे लक्षात घ्यायच्या आहे. त्यानंतर बघा, आता महत्वाचं इथं काय आहे? एक गॅलिलिओने एक एक्सपेरिमेंट केला होता. आता कोणता केला होता? तर बघा मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, जी आहे ना ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, याची व्हॅल्यू काय होते? पृथ्वीवर सगळ्या ऑब्जेक्ट साठी सेम असते, ठीक आहे. सेम फॉर द ऑल ऑब्जेक्ट ऍट अ गिव्हन प्लेस ऑन द अर्थ. म्हणजे बघा, आता अर्थवर जर आपण बघितलं तर एक जागा आहे, ठीक आहे, ही जागा आहे. या जागेवर जर तुम्ही कोणताही ऑब्जेक्ट पकडा, त्याचं मास 5 किलोग्राम असो की 10 किलोग्राम असो, या दोघांसाठी ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू सेमच असणार ना, ठीक आहे. एका प्लेसवर, विशिष्ट प्लेसवर सेमच असणार, ठीक आहे. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो, ठीक आहे, टू ऑब्जेक्ट म्हणजे दोन ऑब्जेक्ट आपण घेतले, इरिस्पेक्टिव्ह ऑफ देअर मासेस, म्हणजे त्याच्या मासेसचं काही घेणं देणं नाही आपल्याला, ठीक आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की दोन ऑब्जेक्ट आपण घेतले, त्यांचं मास वेगवेगळं आहे. एकाचं 5 किलोग्राम आहे, दुसऱ्याचं 10 किलोग्राम आहे, 10 केजी आहे, ठीक आहे. तर दोघांनाही जर आपण एक विशिष्ट हाईट वरनं सोडलं, ठीक आहे, दे विल रिच ऑन द अर्थ ऍट अ सेम टाइम. दोघं पण काय होईल? पृथ्वीवर सेम टाइमलाच पोहोचतील. म्हणजे बघा, आपण एक 5 किलोग्रामचा एक ऑब्जेक्ट घेतला, त्याचं मास आहे, दुसऱ्याचं 10 किलोग्राम आहे, ठीक आहे. दोघायला पण आपण काय केलंय? 50 मीटर वरनं सोडलंय, ठीक आहे, खाली जमिनीकडे. म्हणजे आपल्याला असा प्रश्न विचारलेला आहे की दोघांना सगळ्यात जास्त वेळ कोणता ऑब्जेक्ट लागेल? तर दोघांनाही इथं सेम वेळ लागणार आहे पृथ्वीवर येण्यासाठी. दोघांनाही सेम वेळ लागणार आहे. असं का होते? ठीक आहे, कारण याच्या मासेसचं काहीच घेणं देणं नाही इथं. मासेचं काहीच घेणं देणं नाही इथं. घेणं देणं आहे ते म्हणजे ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, ठीक आहे. आता बघा, गॅलिलिओनं काय केलं? गॅलिलिओनं काय सांगितलं आपल्याला? गॅलिलिओनं
1519 मध्ये, ठीक आहे, 1590 मध्ये एक एक्सपेरिमेंट केला. ठीक आहे, इन द इटालियन सिटी पिसा मध्ये एक एक्सपेरिमेंट केला. त्यांनी काय केलं, दोन ऑब्जेक्ट, ठीक आहे, ज्यांचं मास वेगवेगळं आहे, त्यांनी ते काय केलं, लेनिंग टॉवर ऑफ पिसा वरनं सोडून दिलं. लेनिंग टॉवर ऑफ पिसा वरनं काय केलं, ते दोन्ही ऑब्जेक्ट वेगवेगळ्या मासाचे सोडून दिले आणि त्यांनी बघितलं की दोन्ही ऑब्जेक्ट सेम टाइम वर पृथ्वीवर आले. ठीक आहे, त्यांनी बघितलं की दोन्ही ऑब्जेक्ट सेम टाइम वर पृथ्वीवर आले. ठीक आहे, मग त्यांना समजलं की तिथं त्या मासेचं काहीच घेणं देणं नाही. ठीक आहे, नंतर त्यांनी काय केलं, एक फिदर घेतलं आणि एक हेवी स्टोन घेतला, दोघांना सुद्धा सेम हाईट वरनं सोडलं. ठीक आहे, तर त्यांनी बघितलं की फिदर काय करतो, फिदरला थोडा वेळ लागला खाली येण्यासाठी, पण स्टोन मात्र लवकर खाली आला. असं काय झालं, तर याच्या मागचं कारण आहे बघा मित्रांनो, फिदर एक्सपिरियन्स अ buoyant force and the frictional force and due to the tow air therefore the float and reaches the ground slowly. आता तुम्हाला जर बघितलं, आता स्टोन आहे, ठीक आहे, आणि हा फिदर आहे. ठीक आहे, आता स्टोनचं वेट काय असणार, स्टोनचं वेट जर कम्पेअर केलं तर खूप कमी असणार. सॉरी, या फिदरचं जर वेट कम्पेअर केलं तर खूप कमी असणार, आणि या स्टोनचं जर वेट जर कम्पेअर केलं आपण हेवी स्टोनचं, तर याचं वेट जास्त असणार. ऑब्विसली याचं वेट काय असणार, जास्त असणार. ठीक आहे, मग एअरचा जो काही रेजिस्टन्स याच्यावर ऍक्ट होत आहे, ठीक आहे, मग या वेटच्या कम्पेअर मध्ये, म्हणजे या ऑब्जेक्टच्या कम्पेअर मध्ये, या स्टोनच्या कम्पेअर मध्ये जे काही एअर रेजिस्टन्स असेल हे खूपच कमी असणार. त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट तर आपल्या स्टोनवर पाहायला मिळत नाही. ठीक आहे, त्याचा इफेक्ट तर आपल्याला या स्टोनवर पाहायला मिळत नाही. पण फिदरचं वेट काय असते, खूप कमी असते. असते ना, फिदरचं वेट किती असते, खूप कमी असते. त्याच्यामुळे काय होतं, त्या फिदरच्या वेटमुळं इथं जे काही रेजिस्टन्स क्रिएट होतं एअरचं, त्याचा इफेक्ट आपल्याला या फिदरवर पाहायला मिळतो. त्याच्यामुळे तो जास्त वेळ घेतो खाली येण्यासाठी. ठीक आहे, मग नंतर काय केलं गॅलिलिओनं, एक स्टोन आणि फिदर या दोघांनाही व्हॅक्यूम मध्ये कंडक्ट केलं. या दोघांचा एक्सपेरिमेंट काय केला, व्हॅक्यूम मध्ये कंडक्ट केला. त्यांनी बघितलं की स्टोन आणि हे फिदर सेम टाइम वर खाली पडले, सेम टाइम वर ते बॉटम वर जमा झाले. ठीक आहे, म्हणजे इथं आपण बघितलं की मासाचं काही घेणं देणं नाही, पण ऍटमॉस्फिअर मध्ये एअर असल्यामुळं त्याचं रेजिस्टन्स तिथं क्रिएट होते आणि त्याच्यामुळे या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आपल्याला एक महत्वाचा टॉपिक दिलाय, एकदम सोपा आहे, जास्त डिस्कस करण्याची गरज नाहीये. तो म्हणजे ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी. आता तुम्हाला पोटेन्शियल एनर्जी तर माहित आहे, MGH, याला आपण पोटेन्शियल एनर्जी असं म्हणतो. बरोबर आहे. आता पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय आहे, एखाद्या ऑब्जेक्ट मध्ये जी काही एनर्जी असते स्टोर्ड बिकॉज ऑफ इट्स हाईट ऑर स्पेसिफिक पोझिशन, त्याला आपण पोटेन्शियल एनर्जी म्हणतो. ठीक आहे, आता बघा, वी हॅव स्टडीड द पोटेन्शियल एनर्जी इन द लास्ट स्टँडर्ड. द एनर्जी स्टोर्ड इन द ऑब्जेक्ट बिकॉज ऑफ द पोझिशन ऑर स्टेट इट कॉल्ड पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे एखाद्या स्टेटमुळे किंवा पोझिशनमुळे जी काही एनर्जी असते त्याला आपण पोटेन्शियल एनर्जी असं म्हणतो. ठीक आहे, दिस एनर्जी इज रिलेटिव्ह अँड इन्क्रीज ॲज वी गो अ ग्रेटर हाईट फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ. म्हणजे जेवढं दूर जाणार आपण पृथ्वीच्या सरफेस पासून, ठीक आहे, तेवढी त्याची काय होईल, पोटेन्शियल एनर्जी इन्क्रीज होईल. कारण पोटेन्शियल एनर्जी डिपेंड असते या हाईटवर. ठीक आहे, हाईटवर डिपेंड असते. म्हणजे म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे जी काही पोटेन्शियल एनर्जी असते त्याला आपण म्हणतो ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे जी काही एनर्जी स्टोर्ड आहे त्या ऑब्जेक्ट मध्ये त्याला म्हणतो आपण ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी. ठीक आहे, मग बघा, एक आपण बघितलं, आता बघा, ही आहे आपली अर्थ, ही आपली अर्थ आहे, आणि हे आपलं अर्थचं ऍटमॉस्फिअर आहे. इथपर्यंत पृथ्वीची जी काही ग्रॅव्हिटी आहे ती ऍक्ट करते. ते पृथ्वीची ग्रॅव्हिटी आहे, इथपर्यंत ऍक्ट करते. म्हणजे इथपर्यंत जर आपण असं वरती वरती गेलो तर जी काही पोटेन्शियल एनर्जी आहे ती इन्क्रीज होणार. पोटेन्शियल एनर्जी काय होणार, इन्क्रीज होणार. पण जर आपण खूप जर दूर गेलो, इथं ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी असणार का इथं, कारण इथं तर ग्रॅव्हिटी आहे का, इथं इथं ग्रॅव्हिटी नाही आहे, इथं व्हॅक्यूम आहे. इथं तर व्हॅक्यूम आहे. इतक्या दूरपर्यंत जर ग्रॅव्हिटेशनल फोर्स नाहीये, मग इथं पोटेन्शियल एनर्जी काय होणार, तर इथं पोटेन्शियल एनर्जी होणार झिरो. म्हणजे बघा, ग्रॅव्हिटेशनल फील्ड मध्ये पोटेन्शियल एनर्जी इन्क्रीज होते जर आपण हाईट वाढवली तर, पण जास्तच जर दूर गेलं ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या बाहेर तर पोटेन्शियल एनर्जी काय होते, झिरो होते. तर हे तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. आणि लास्ट टॉपिक आहे, दॅट इज द एस्केप व्हेलॉसिटी. म्हणजे काय, बघा, एस्केप व्हेलॉसिटी काय असते ते आपण इथे समजून घेऊया. लास्ट पॉइंट आहे आणि महत्वाचा पॉइंट आहे. ठीक आहे,
बघा आता लास्ट पॉईंट काय, एस्केप व्हेलॉसिटी म्हणजे काय. सर्वात अगोदर डेफिनेशन आपण बघूया. Escape velocity is the minimum velocity required by a body to be projected to overcome the gravitational pull of the earth. ठीक आहे. म्हणजे आपल्या पृथ्वीचा जो काही ग्रॅव्हिटेशनल पूल आहे, ठीक आहे, म्हणजे आपली पृथ्वी काय करते, एका फोर्सने आपल्याला खेचते ना तिच्याकडे, ठीक आहे. मग त्याला जर ओव्हरकम करायचं असेल तर जी काही मिनिमम वेलोसिटी लागते त्याला ओव्हरकम करण्यासाठी, ती वेलोसिटी म्हणजे काय, एस्केप वेलोसिटी. एवढी वेलोसिटी असेल तरच आपण आपल्या ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या बाहेर जाऊ शकतो, अदरवाईज आपण जाऊ शकत नाही. हा फोर्स काय करेल, आपला जो ग्रॅव्हिटेशनल पूल आहे तो आपल्याला त्याच्याकडे खेचेल. पण जर आपल्याला बाहेर जायचं असेल त्या ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या, तर आपल्याला मिनिमम एस्केप वेलोसिटी द्यावी लागते. ती आय थिंक मला वाटतं 11.2 किलोमीटर पर सेकंड काहीतरी आहे. ठीक आहे, काहीतरी एवढीच आहे. ठीक आहे, बघा आता समजले तुम्हाला काय म्हणतोय मी ते. बघा, बॉल इज थ्रोन अपवर्ड, इट्स वेलोसिटी डिक्रीजेस बिकॉज ऑफ द ग्रॅव्हिटेशन ऑफ द अर्थ. एखादा ऑब्जेक्ट जर वरती फेकला आपण तर त्याची वेलोसिटी डिक्रीज होते बिकॉज ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होईल, आफ्टर द सम टाइम द वेलोसिटी बिकम अ झिरो. त्याच्यामुळे काय होईल, काही वेळानंतर वेलोसिटी झिरो बनते. ठीक आहे, मग जर त्याला ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या बाहेर जायचं असेल तर जी काही मिनिमम वेलोसिटी आपल्याला त्याला द्यावी लागते, ठीक आहे, त्याला म्हणतो आपण एस्केप वेलोसिटी. The velocity becomes zero after the reaching the certain height, and after that the stone start to falling down. म्हणजे एका सर्टन हाईटवर पोहोचल्यानंतर, ठीक आहे, कारण त्याची वेलोसिटी कंटिन्युअसली कम होत जाते ना, कारण एक ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याच्यावर ऍक्ट होत असतो डाऊनवर्ड डायरेक्शनला, त्याच्यामुळे त्याची वेलोसिटी कंटिन्युअसली कमी होत जाते. ठीक आहे, मग एका सर्टन हाईटवर त्याची वेलोसिटी झिरो होते, नंतर तो खाली पडायला सुरुवात करतो. ठीक आहे, खाली पडायला सुरुवात करतो. पण जर आपल्या खाली ऑब्जेक्ट पडला नाही पाहिजे, जर असं करायचं असेल तर त्याला आपल्याला मिनिमम वेलोसिटी द्यावी लागते, त्याला म्हणतो आपण एस्केप वेलोसिटी. ठीक आहे, आता मॅक्सिमम हाईट डिपेंड करते त्याच्या इनिशियल वेलोसिटीवर, म्हणजे ऑब्जेक्ट तो किती वरती जाईल फेकल्यानंतर, ती डिपेंड असते त्याच्या इनिशियल वेलोसिटीवर. कशावर डिपेंड असते, इनिशियल वेलोसिटीवर. तर ह्या गोष्टी तुम्हाला ध्यानात ठेवायच्या होत्या. एकदम सोप्या आणि एकदम साध्या गोष्टी आहेत या. ठीक आहे, तर आय होप तुम्हाला हे समजलं असेल. काही काळजी करायची गरज नाही. काही प्रश्न असेल, शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. आमचे व्हॉट्सअप झालं, सोशल मीडियाचे लिंक सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहेत, आणि इतर जर व्हिडिओ बघायचे असतील त्याच्या सुद्धा लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. थँक्स फॉर वॉचिंग. टिल देन बाय बाय, टेक केअर अँड गॉड ब्लेस ऑल ऑफ यू.